जिल्हाधिकारी यांच्याकडून छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन निधीमधून लोहमार्ग पोलिसांना 8 नवे चारचाकी वाहन मंजूर करण्यात आले होते. या वाहनांचा वितरण समारंभ आज शहरातील लोहमार्ग पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पार पडला आहे. यावेळी लोहमार्ग पोलीस महासंचालक प्रज्ञा सरवदे, पोलीस अधीक्षक लोहमार्ग मोक्षदा पाटील, प्रभारी अधीक्षक गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. फारच अनयुजल उपकरण आहे हा उपक्रम आहे हा की 8 वाहनं औरंगाबाद रेल्वे जिल्ह्याला डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीकडून आज मिळालेली आहे आणि ही वाहनं अतिशय उपयोगाची आहेत रेल्वे पोलिसांकरता. कारण रेल्वे पोलिसांचे जे गुन्हेगार असतात किंवा विटनेसेस असतात सर्व केसेसमध्ये, ते जनरली रेल्वे परिसर सोडून बरेच दूरवरचे असतात, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि लवकर डिटेक्शन होण्यासाठी वाहनांची खूप आवश्यकता असते. हा जिल्हा 5 वर्षापासून निर्माण झालेला आहे, नवीन जिल्हा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये या जिल्ह्यामध्ये रिसोर्सेस कमी आहेत. तर हे डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीकडून फार चांगल्यारीत्या त्याचा स्टडी करून त्यांनी हे 8 वाहनं दिलेली आहेत. अजून एक नवीन वाहन येणार आहे, 9 वाहन. याचा पूर्ण उपयोग जो आहे औरंगाबाद रेल्वे जिल्ह्यामध्ये डिटेक्शनचं प्रमाण वाढवणं, कन्व्हिक्शनचं प्रमाण वाढवणं ह्याच्यामध्ये नक्कीच होणार आहे.